श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहोत कार्यक्रम मंद सुगंधी शब्द फुलोरा. लेखन आणि निवेदन केलं आहे ज्योत्स्ना मुळावकर यांनी. ऐकूया तर मंद सुगंधी शब्द फुलोरा. ओवी ज्ञानेशाची अभंगवाणी तुकयाची, सुश्लोक वामनाचा आर्या मयूरपंतांची, अशी मराठी कवितेतील या महान कवींची ओळख सांगणारी ही प्रसिद्ध उक्ती. आज आपण आपल्या मराठी भाषेच्या साहित्य सौरभातील काही अभूतपूर्व अक्षर लेण्यांना भेट देऊया. ज्ञानेश्वरी हा आपल्या मराठी भाषेचा आदिग्रंथ. तेथूनच आपण मराठी भाषेतील साहित्याची सुरुवात झाली असं म्हणतो. सूर्ये अधिष्ठिली प्राची, जगा राणी व ते प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेत ज्ञानाची दिवाळी साजरी केली. ज्ञानदीप लावून सर्वसामान्यांच्या जाणीवा प्रगल्भ केल्या. थोर कवी माधव जुलियन यांनी आपल्या शब्दसुमनांनी मराठी भाषेची पूजा बांधली, तिला वैभवाच्या शिखरावर बसवलं. त्यांची प्रसिद्ध कविता मराठी असे आमुची माय बोली, जरी भिन्न धर्मानुयायी असो, पुरी बाणली बंधुता अंतरंगी, हिच्या एक ताटात आम्ही बसू, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, वसे आमच्या मात्र हृदय मंदिरी, जगन्मान्यता ही सार्पू प्रतापे, हिला बैसवू वैभवाच्या श्री. यश
इंदिरा संत आपल्या कवितेतून मराठी भाषेतून महाराष्ट्राला पंचारतीने ओवाळतात. मराठीच्या महाराष्ट्राज स्वागत स्वागत, सह्याद्रीच्या कड्यावरी वाजे वाऱ्याची नौबत, काळ कवाड फोडून आल्या आल्या साऱ्या जणी, महाराष्ट्राच्या स्वागता आज मानाच्या धनिणी. शकुनाचा हाती दीप महदंबा आधी येई, रसे दीपांची आरास धवळल्या दिशा दाही. नामयाच्या जनाईने केले सडा संमार्जन, हात अबीर मंजिरी गंधे भारिले गगन. ओवाळा या महाराष्ट्रा आज जिजाईच्या हाती, कोटी सूर्याच्या तेजाने उचंबळे पंचारती. कविवर्य सुरेश भट आपल्या कवितेतून अशीच मायभूमीची आरती करतायत. गे मायभू तुझे मी फेडून पांग सारे, आणि न आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली फिजून वाणी. याच मराठी भाषेत समर्थ रामदास शिवथर गळीमधील धबधबा पाहून सहज उद्गारले, गिरीचे मस्तकी गंगा तेथुनी चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तो या दळे. तुतारी या कवितेतून आधुनिक मराठी कवितेचे जनक कविवर्य केशवसूत आपल्याला सगळी मरगळ आळस झटकून काहीतरी नवीन विक्रम करण्याची प्रेरणा देतात. त्यांचंच एक तेजस्वी समरगीत. एक तुतारी द्याम जाणुनी फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने दीर्घजीच्या त्या किंकाळीने. अशी तुतारी द्यामज लागुनी प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, निज नामे त्यावरती नोंदा, बसुनिका वाढविता मेदा. विक्रम काही करा चला तर, एक तुतारी द्या माझं आणुनी. केशवसुतांचीच सतारीचे बोल ही कविता किती वेगळ्या वातावरणात घेऊन जाते. काळोखाची रजनी होती, हृदयी भरल्या होत्या खंती, अंधारातची गढले सारे, लक्षण लक्षी वरचे तारे. विमनस्कपणे स्वपदे उचलित, रस्त्यातून मी होतो हिंडत, एका खिडकीतून सुरतदा, पडले दिडदा दिडदा दिडदा. या कवितेच्याच वेळेला इंदिरा संतांची कविता आठवते, तरल संवेदना जागवणारी. तारेवरती असती थांबून थेंब दवाचे मनात ज्यांच्या, इवले काही हिरवे पिवळे चमचमणारे. सतारीवरी असती थांबून थेंब सुरांचे, मनात ज्यांच्या इवले काही निळे जांभळे झणझणणारे. थोर कवयत्री बहिणाबाई चौधरी आपल्याला संसाराचे चटके सोसल्याशिवाय सुख मिळणार नाही हे रोजच्या जीवनातलं सोपं उदाहरण घेऊन आपल्या कवितेतून पटवतात. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
यावेळी शेतातला अनुभवही आपल्या कवितेत मांडताना म्हणतात, धरित्रीच्या कुशीमधी बी बियाण निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली, बिय टऱ्हारे भुईत सर्वे कोंब आले वरे, गहिरल शेत जस अंगावरती शहारे. किती छान कल्पना आहे ही. तर आपले रानकवी नाधो महानोर यांच्या रानातल्या कवितेतूनही आपल्याला शेतातला निसर्ग असाच भेटतो. काळ्या भुईतून अंकुर फुटावा अशी त्यांची निसर्ग कविता. शेतकऱ्याला प्रिय असलेला मृगाचा पाऊस पडलाय, मातीचा मृदगंध दरवळलाय, शेतकऱ्यांनी निर्माण केलेली त्याच्या पोट्या पाण्याला लागणारी ज्वारी बाजरी डवरली आहे. अशा वेळी ते सहज ओळी लिहून जातात. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे, कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. आणि त्यांची दुसरी कविता, पक्ष्यांचे लक्ष थवे, गगनाला पंख नवे, वाऱ्यावर गंधभार भरलेले ओझे, झाडातून लदबदले बहर कांचनाचे, घन वाजत गाजत ये थेंब अमृताचे, थेंब अमृताचे. पक्षांचे लक्ष थवे, पक्षांचे लक्ष थवे, गगनाला पंख नवे, पक्षांचे लक्ष थवे, तेजोमय विश्वाचे, तेजोमय विश्वाचे, ओठावर गीत हवे, पक्षांचे लक्ष थवे, पक्षांचे लक्ष थवे. माऱ्यावर गंधभार भरलेले ओझे, माऱ्यावर गंधभार भरलेले ओझे, झाडातून लदबदले, झाडातून लदबदले बहर कांचनाचे, घन वाजत गाजत ये थेंब अमृताचे, गगनाला पंख नवे, पक्षांचे लक्ष. निसर्गाचा नाद त्यांच्या भाषेतून ओढ्यातील पाण्याप्रमाणे झुळझुळत येतो.